मुख्यमंत्र्याकडे मागता की ताणे हाजेर ताबडतोब रिव्ह्यू ऍक्शन घेवचे आणि सरकारान हे जे कोणा अपॉइंट केला घरा धाडचे का आणि जे पर्क्स सॅलरीज दिल्यात 50,000 सॅलरी खंय फ्रॉम द डे अपॉइंटमेंट टिल डे ते रिकवर करचे कारण अपॉइंटमेंट इज ओनली हे आणि जर मुख्यमंत्री जर उगी रावता पर्रीकराचे असले कारस्थानाचेर then it shows that chief minister is also endorsing such acts and this is a clear cut case for lokayukta to investigate कारण हांगा कदाचित पैसे दिवन सुद्धा नोकरी घेतला ही काय आमी सांगू शकना because the appointment is direct so we are going to I'm going to file a complaint with lokayukta in this matter कित्याक विजिलन्सान घालून काय जायना विजिलन्स घेतलं इन्व्हर्ट करतात निघतले ते and this matter would be raised up in the assembly also in the upcoming session कारण नाव त्यांना तू डायरेक्ट असे घालता वी डोंट नो वेदर मनी इज ऑल्सो बीन एक्सचेंज कारण दिला काय पैसे दिवन पोस्ट घेतला काय म्हणून तुम्ही पळया नोट पळया तो हे कितें म्हणे कट करता हांगा आणि वयर डायरेक्ट बरयता मीन्स अंडर वी अपॉइंट फॉर हर ब्रीफ बायोडाटा इज एनक्लोज म्हटल्यार तशें जाल्यार कोणी वचून मुख्यमंत्र्याक बायोडाटा दितलो आणि मुख्यमंत्र्यान डायरेक्ट अपॉइंट करूं शकता लायक अ प्रायव्हेट कंपनी सो हातून दिसता की गोंय सरकार इज रनिंग लायक अ प्रायव्हेट कंपनी